मग हे कोणी तू सांगितलं की हे टेकमॅक्स वापर रे, ह्यांनी सांगितलं हे त्या कानिटकरचं पुस्तक आणि त्यांनी दुसऱ्याने सांगितलं अजून एक फॉरेन ऑथरचं पुस्तक आहे, त्यांची पुस्तकं घेऊन यायची आणि अल्टिमेटली मग एक्झामसाठी काहीच होत. तो तिथे बसतो, त्यांनी ऍड शूट वगैरे केली, नाचला वगैरे त्याच्यात, आणि तेवढ्यात पट्टी घेतलंय त्याला. हो, तीन चार मुलींबरोबर त्यांनी इंस्टाग्रामच्या स्टोरीज बनवल्या. अशा प्रकारे अजून एक बोरिंग मॅच आयपीएलची संपुष्टात आलेली आहे. एवढा थिंक टँक घेऊन ठेवलाय अनिल कुंबळे, अँडी फ्लार, डॉन्टी रोड्स, पण बहुतेक बॉलिवूड प्रीती झिंटा आणि बॉलिवूडचा संबंध असल्यामुळे तिला माल मिळत असणार आणि तो ती माल इथे पण पोचवत. शेवटची ओव्हर हार्दिक पांड्या आणि कायरन पोलार्ड बॅटिंग करत असताना कृष्णप्पा गौतमला जो थिंक टँक किंवा जो कॅप्टन बॉलिंग देऊ शकतो ते नक्कीच हाय असणार आहेत. त्यांचा तो रेडा आणि आपला छपरी पांड्या, प्रत्येक बॉल त्यांनी सिक्स मारला. कधीतरी तर असं वाटतं की ते बॉल असे फुटतील एकदा, असा मारतो तो रेडा. आणि ही मुंबई इंडियन्सची टेम्पलेट आपल्यासारख्या 2 रुपयाच्या अनालिस्टनी पण 2-3 मॅच पूर्वी सांगितली होती. थोडा तरी सेन्स नको का तुम्हाला? सगळे गेलेले. आणि तुमच्याकडे तुम्ही आत गुरहाळात एक बैल बांधून ठेवलाय, तो कधी वापरणार शर्यत संपल्यावर? तर त्या करुण वरती किंग्स इलेव्हन पंजाब एवढी करुण झाली की त्याला किती फ्लॉप होऊन पण त्याला खेळवलं. तो त्यांच्यासाठी काहीही करुण पण नाही दाखवणार आहे, हे त्यांनी बिलीव करावं आणि त्याला काढावं. आता तो मॅक्सवेल जो दरवेळेस त्याच्यासाठी, तो तर मला वाटतं स्कॅमस्टर नेगीच्या वरची एक पाऊल आहे. त्यांना एकदा कळालेलं की फ्रॉड केलाय त्यांनी म्हणून त्याला विकलं दिल्लीला, परत त्यांनी काहीतरी केलं आणि परत आला इथे आणि परत लुटतो देतो आणि परत आता सगळे मॅनेजमेंट कुंबळ्याचा गेली नोकरी 100%. आलं नोटिफिकेशन त्याला नोकरी जॉब्सचं अपडेट. मायकल जॉर्डनचा भाऊ क्रिस जॉर्डन. हा क्रिस जॉर्डन, मग त्याला कशाला बसवलं? एक मॅच मारलं म्हणून बाकीचे हे सगळे निठल्ले, त्यांना किती कुत्र्या अर्क चोपलं आता परत. आणि काहीही कारण नसताना त्या मुरली अश्विनला बसवून कृष्णप्पा गौतमला आणलं. तर तो नेशिम काय, तो त्याला तो असं पॉवेल आणि हार्दिक पांड्या जिमी यू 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 कुत्र्याला करतात तसं बोलवायचे आणि कुत्र्यासारखे मारायचे त्याला. कॉलेंड्री ग्रँड होमो, नंतर तो कोरी अँडरसन 2 रुपयाचा, आणि आता हा जेम निशम, हे सगळे एवढे मोठे स्कॅमस्टर आहेत ना. हे लोक नाही धड बॅटिंग करतात आणि नाही धड बॉलिंग करतात, आणि ह्यांच्या बॉलिंगचा जो पेस असतो ना त्याला बॅट्समन असे मारतात ना. त्या कोरी अँडरसनला त्या 37 वर्षाच्या धोनीने पण 2018 मध्ये असा मारला, असा मारला. तिकडचे ग्राउंड काय आहे, शॉट मारतो बॅट्समन आणि हा माझा सोफा आहे ना तिथपर्यंत बाउंड्री असते, जातातच सिक्स त्यांचे. टीम्स लाईक दिल्ली किंवा देर आर टीम्स लाईक पंजाब, एवढ्या वर्ष आयपीएल बघून ना तुम्हाला त्यांच्यासाठी एक सर्टन सहानुभूती फील होते अँड यू फील की जिंकले नाही तरी अटलीस्ट दे शुड मेक द प्ले ऑफ. मुंबईचा कसा एक सिस्टमॅटिक इयर लॉंग रिक्रुटिंग आणि त्यांचा कॅम्प चालतो. लिटरली 3 ते 4 यंगस्टर्स असे आणले जे कोणी ओळखत नव्हतं आणि जे आता इंडियाच्या किंवा इंटरनॅशनल मध्ये टॉप लेवलला आहेत. आणि फिटनेस, त्यांच्यावरती केलेला खर्च, हे बाकीच्या टीम्स काय फक्त जाणार तिथे एक दिवशी आणि अचानक सगळे प्लेयर्स घेऊन येणार आणि सांगणार की ना आता सगळे नवीन मॅनेजमेंट आहे, नवीन कॅप्टन आहे, नवीन बॉलर आहे, नवीन बॅट्समन आहे, सगळे नवीन आणतात कोणतरी आणि मग त्यांना सांगतात खेळा. आता तसं नाही होत, त्यांचं कॉर्डिनेशन बसत नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, जर तुझा मॅक्सवेल आणि हे इतके फेल होत आहेत आणि सरफराज हॅड अ सक्सेसफुल सीझन इन काउंटी, तर त्याला एकदा प्रमोट करा ना, बघू तर दे त्याला काय करतो तो. पण मुंबई कसं आहे, मुंबई जरी त्यांनी हारली असती ना ही मॅच, त्यांना काही फरक नसता पडला, कारण दे हॅव सो मच स्ट्रॉंग बिलीफ इन द टीम दे हॅव. पंजाबचं मुळात तसं नाही. तू जरा जास्तीच मुंबईत बिलीव्ह करतो. आय हॅव सीन अ सी चेंज मुंबईमध्ये पण, काढून फेकलेत काढून फेकलेत. ओनली थिंग इज पोस्ट 2015 कारण ते जिंकत गेले. तुमच्याकडे जर वर्ल्ड क्लास स्पिनर आहे
तर त्याला का नाही खेळवत आणि तुम्ही असे कुठले तरी पपलू टपलू ते ह्याला निशिम आणि ह्याला त्याला खेळवत कशासाठी? गौतमला घेतला ना तुम्ही ह्याच्यासाठी बॅटिंग साठी, बस झालं. आणि तुम्ही पाचच बॉलर घेऊन खेळणार, त्याच्यातलं पण एक जिमी नेशिम आणि दुसरा कृष्णप्पा गौतम. मुंबईचं बोलूया, सेट पॅटर्न, झेरॉक्स पॅटर्न, 130 धावांचा 17 ओव्हर आणि त्याच्यानंतर ते दो एक रेडा आणि तो एक बारीक माणूस सोडा समोरच्यांवर आणि त्यांच्या पट्ट्यात बॉल बसले तर आम्ही 190 करू, ते लोक आउट झाले तर 150 करू आणि मग आमचा तुम्हाला ट्राय करेल रोखायला. त्यांच्याकडे बघ तू की प्रॉपर पाच बॉलर खेळतात प्रॉपर आणि मग त्याच्यानंतर दे हॅव 3 ऑलराऊंडर्स. आणि आज दोन्ही असं छपरी ब्रदर्सनी मला दोन्ही साईडला मारलं असं खाट खाट. कृणालनी पण चांगला कमबॅक केला, हार्दिकनी पण चांगली बॅटिंग केली, सो फक्त पॉझिटिव्ह. तर म्हणजे उद्याची मॅच अशी आहे ना की ते ओव्हर ऍक्टिंग जो रेकॉर्डेड क्राऊड आहे ना तो पण असा बसला असेल. सनसेटर्स हैदराबाद वर्सेस म्हातारे 11 सिनियर सिटीजन्स ऑफ चेंबूर. चेन्नईचं नेहमी असं नशीब असतं की अशा पॉइंटला त्यांना एक अशी टीम मिळते जी ते हरवू शकतात. उद्या म्हणजे धोनीने काय करावं, जरा स्ट्रेचिंग करावी, कारण त्याला 24 बॉल राशीदचे असे प्लेट करायचे. ही प्रॅक्टिस तो करून येईल देणार त्याला, विकेट बघून घेतील बाकीच्या बॉलर्सला कसं फोडायचं हे बाकीच्यांचा प्रश्न. आणि त्यातून जर स्लो विकेट असेल तर म्हणजे मस्तच सोने पे सुहागा. म्हणजे काय होईल की आपल्याला असं वाटतं 0.5x स्पीडला मॅच चालली असं वाटेल. हेअर अँड द टॉर्टॉइसच्या जागी टॉर्टॉइस अँड द टॉर्टॉइसची स्टोरी होईल. एक नवीन सेगमेंट चालू करतोय टॅकी भगनानी अवॉर्ड्स. मी हा अवॉर्ड देऊ इच्छितो ग्लेन मिनवेल. म्हणजे तो फ्रॉड आहे, ऍक्च्युअल फ्रॉड आहे. म्हणजे बाप किती मोठा प्रोड्युसर असला, किती पैसे लावले त्या टीमनी, तरी पण पिक्चर फ्लॉप होणारच असं ठरलेलं आहे. त्यामुळे मी पण आणि त्याला पण जॅकी भगनानी सारखा मल्टिपल वेळेला मल्टिपल टीम्सनी लॉन्च केलाय पण फायदा काही झाला नाही. अवघड काम माझ्या हाती दिलंयस तू. सनरायझर्स हैदराबाद. ओके, मग मी चेंबूरच्या सिनियर सिटीजन्स च्या टुवर्ड्स आहे. I got broads in Atlanta. Just to lean the family.